बघू शकता पाणी किती वाढलं आहे वाळातलं. मगातून खूप पाऊस चालू होता त्यामुळे पूर्ण पूर आलाय. हे बघा तुडुंब भरून वाहतोय वाळ. हा इथे मध्ये त्या साईडला जायला हा पूल आहे, त्यावरून पाणी या साईडला येतं. मजा वाटते खूप गावी आल्यावर. आता इथे कासव मिळाला आम्हाला. बाबू थांब, कासव दाखवतो तुम्हाला. कासव पाण्यात वाहून आलेला. हा बघा याच्या हातात आहे. कासव दाखव, कासव दाखव. तू असं दाखव रे. नका लावता. तोंड तरी दाखव, तोंड दिसून दे. आता एका खय सोडणार. हा बघा सोड आता का. आता याला सोडणार आहे पाण्यात. हे बघा सगळं भातात पाणी आलंय. त्या तिकडे आत्ताच लावणी गेलेली 2 दिवसापूर्वी, ती बहुतेक वाहून गेली असेल. बाबू थांब. आता मी या कासवाला पाण्यात सोडणार आहे. पाण्यात ना बहुतेक विहिरीत सोडणार आमच्या. तर या विहिरीमध्ये आम्ही कासव सोडला आहे. तो आता तो बघा, तो बघा, तो बघा. अजून किती असे कासव एक कपाण टाकले आणि बाजूचं व्हाळाचं पाणी बघा तेवढं आलंय. ही भावन किती गेली. नाही नशी कधी गेली. कासव